हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर यूट्यूब चॅनल नॉलेजक। तर फ्रेंड्स, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे। आणि 10वी आणि 12वीचे विद्यार्थी जे ऑनलाईन प्रोटेस्ट करत आहेत, ऑफलाईन प्रोटेस्ट जे करत आहेत, तर तुम्ही बघू शकता की त्यांना जे शिक्षण विभाग आहे त्यांच्याकडून कोणताही रिस्पॉन्स मिळत नाही आहे। जे पालकांकडून सतत मागणी होत आहे पोस्टपोन करायची किंवा परीक्षा रद्द करायची, तर त्यांनासुद्धा काही रिस्पॉन्स मिळत नाही आहे। म्हणजेच तुम्ही बघू शकता की जे शिक्षण विभाग आहे आणि जे विद्यार्थी आणि पालक आहेत ज्यांच्याकडून जे मागण्या होत आहेत, तर त्यांच्यामध्ये कोणतेही चांगल्या प्रकारे प्रॉपर कम्युनिकेशन होत नाही आहे, कोणताही त्यांना रिस्पॉन्स देण्यात येत नाही आहे। तर तुम्ही बघू शकता की आता मीटिंग्समध्ये जे दररोज मीटिंग्स होत आहेत, तर त्यामध्ये दररोज जे निर्णय होत असतीलच, त्यामध्ये काही चर्चा होत असतीलच, परंतु ते सोशल मीडियावरती जे न्यूज असतील त्याच्यावरती येऊन सांगत नाही आहेत की कशाप्रकारे आम्ही निर्णय घेतलेला आहे। आणि फक्त हेच सांगण्यात येत आहे की तुमच्या परीक्षा ऑफलाईन होणार आहेत, ऑफलाईनच होणार आहेत। आणि यामध्ये तुमचे जे वेळापत्रक आहे ते सुद्धा कशाप्रकारे चेंज त्यांनी सांगितलेलं नाही आहे। तर सर्वात इम्पॉर्टंट हेच आहे की तुमच्या ज्या बोर्ड एक्झाम आहेत त्या पोस्टपोन व्हायला पाहिजेत आणि पालकांकडून जे मागण्या होत आहेत तर त्या स्वीकारायला हवंच, जेणेकरून विद्यार्थ्यांना जे त्यांचं आरोग्य आहे त्याबाबत इथं काळजी घ्यायला हवी शिक्षण विभागाने। आणि तुम्ही बघू शकता की 1ली ते 8वी त्यांनी एक्झाम पोस्टपोन केल्या आणि 9वी आणि 11वीसुद्धा, तर ते सुद्धा स्टुडंट्स होते ना। आणि 10वी आणि 12वीचे सुद्धा स्टुडंट्स आहेत, तर त्यांच्यासुद्धा एक्झाम पोस्टपोन करायला हव्यात। स्टुडंटची ही एकच मागणी आहे आणि तुम्ही बघू शकता की आता ही जी आहे याबाबत निर्णय लवकरात लवकर व्हायला पाहिजे, पोस्टपोन व्हायला पाहिजे एक्झाम। तर हे स्टुडंटच्या मागण्या आहेत। तर यामध्ये सुद्धा तुम्हाला अपडेट हीच आहे की त्यांनी सांगितलं आहे तुमच्या परीक्षा ऑफलाईन होणार आहेत, तर स्टुडंट्सचा धोका असणार आहे की जर एक्झाम पोस्टपोन करण्यात आल्या नाही तर फ्रेंड्स, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ।